बातमीकडे सीईटी सेल मार्फत जाहीर केलेल्या एमएचटी सीईटी निकालाचे अजब फंडे आता उघडकीस येत आहेत. नाशिक मधील दोन सख्या भावांच्या सीईटीच्या गुणांमध्ये अवघ्या दोनचा फरक असला तरी पर्सेंटाइल मध्ये तब्बल 65 फरक आहे. या अजब कारभाराच्या चौकशीची मागणी केली जाते. गुणांमध्ये फरक 2 आणि पर्सेंटाइल मध्ये 65. दोन भावांच्या सीईटीच्या निकालातली विसंगती. तावडे साहेब, पहा तुमच्या विभागाचा अजब कारभार. साहिल आपला सीईटीचा निकाल वारंवार तपासून पाहतोय, त्याला कारणही तसंच आहे. साहिल आणि गौरव या दोघा भावंडांनी सीईटीची परीक्षा दिली. दोघा भावंडांना जवळपास सेम गुण मिळाले. दोघांच्याही मार्कशीट पहा. साहिलचे भौतिकशास्त्रात 15, रसायनशास्त्रातील 15 तर गणितातील 15 उत्तरं बरोबर होती. साहिलचे एकूण 61 गुण होतात. गौरवचे भौतिकशास्त्रात 18, रसायनशास्त्रातील 15 तर गणितातली 15 उत्तरं बरोबर होती. त्यानुसार त्याचे 63 गुण होतात. साहिलला 61 तर गौरवला 63 गुण आहेत. मात्र त्यांच्या पर्सेंटाईलमध्ये तब्बल 65 तफावत आहे. माझा भाऊ आहे गौरव, त्याला 63 मार्क्स मिळाले 200 पैकी आणि त्याला पर्सेंटाइल आहे 82 आणि मला 61 मार्क्स मिळाले. 2 मार्क्सचा फरक आहे आणि मला पर्सेंटाइल मिळाले 16. पीसीएम ग्रुपचे हे कॅल्क्युलेशन्स आहेत. साहिल प्रमाणेच राज्यातल्या अनेक विद्यार्थ्यांवर असा अन्याय झालाय, त्यामुळे यामध्ये तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी पालक आणि विद्यार्थ्यांनी केली आहे. 63 मार्क आहेत, साहिलला 61 मार्क आहेत आणि पर्सेंटाइल मध्ये 5 फरक आहे. साहिलला 16.85 पर्सेंटाइल आहे आणि निखिलला 82.75. तर आता ऍडमिशन घ्यायला गेलो तर 16.75 साहिलला कुठेही हे देत नाही आहे. शिक्षण मंत्री विनोद तावडेंना या संदर्भात विचारलं असता काय उत्तर दिलं त्यांनी पहा. पर्सेंटाइल असं काढलं जातच नाही. म्हणजे जे काढणाऱ्या व्यक्तीने काही चूक केली असेल त्यामुळे ते कुठल्या बोर्डाचे आहेत, कुठल्या विषयांचे आहेत त्याची माहिती घेतल्यावरच सांगता येऊ शकतो. विशेष म्हणजे सीईटी सेलला विद्यार्थ्यांनी मेलद्वारे या संदर्भात तक्रार करूनही त्याची दखल घेण्यात आलेली नाही. आता शिक्षण मंत्री विनोद तावडे याकडे लक्ष देऊन साहिल आणि त्याच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांना न्याय देतील का हाच खरा प्रश्न आहे. मुंबईहून वैदेही काणेकरसह लोकेश माळी, साम टीव्ही, नाशिक.